चला आता बघा आम्ही इथे संगीत खुर्ची खेळायला बसलो आहे आणि हे आपले गेस्ट गोल्डन आणि सिल्वर रूममध्ये आलेत. मला तुमचं नाव सांगा. तुमचं नाव सांगा. स्वाती दिनेश कमोदे. आणि तुमचं नाव? नैना जयप्रकाश मोहिले. नाव? तान्या मिलिंद मोहिले. जयप्रकाश गजानन मोहिले. वैशाली मिलिंद मोहिले. मिलिंद जयप्रकाश मोहिले. दिनेश रामचंद्र कमोदे. आणि सर्व तुम्ही कुठून आलात? आम्ही पुणे. पुणे, बरोडा आणि अहमदाबाद. अरे वा, भरपूर लांबून आलात ना. चालेल, चला आता इथे बघा आम्ही संगीत खुर्ची खेळतोय आणि विनरला काय गिफ्ट? विनर एवढ्या सर्वांचे आंबे एकटाच खाणार. ठीक आहे, रेडी तुम्ही? पहिल्या राऊंड मध्ये कोणती गाडी आउट होत आहे? आता जे पहिले आउट झालेत ना ते होमस्टेचा पूर्ण पेमेंट करणार आहे. ओके, रेडी? चलो. तुम्ही कुठचे आहेत? बडोदा आउट झालेले. रेडी? 3. एक चेअर कमी करा. मला वाटलं तुम्ही जिंकणार वाटलेलं. ओल्ड इज गोल्डला इकडे वाटत. चला, रेडी? ओके. दिलू संगीत खुर्ची खेळायला चल. संगीत खुर्ची पप्पी दे. इथे बघा आमचं काय चालू आहे आणि इथे मी गाणं बंद करतो आहे. बघूया कोण आउट झाले. अरे बापरे. ओके, आता यंग जनरेशन सर्व आउट झालेलं आहे वाटतं. येस. चला, रेडी? ओके, आउट. चला आता कोण आहे दोघं? एक. अरे वा. चला, रेडी? ते नाही बघायचं आता, कोणाचे पाय दुखतात ते बघायचे आता. रेडी? हे बघा आता फायनल राऊंड आहे. फायनल राऊंड आहे. हे दोघंच खेळतात. एक काय करणार आहे? हा, जिंकणाऱ्याला आंबे देणार आहे मी इकडे फ्री. पण मी गाणी बंद करायला आतमध्ये आलो आहे. गाणी बंद करायची म्हणून मी आतमध्ये आलो. बरोबर ना? चिटिंग नाही पाहिजे ना. ऑन अ काउंट ऑफ तू काउंट कर की कोणताही नंबर बोल. 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and stop. कोण जिंकला? ओके, व्हेरी गुड. रात्री दोघींचे पाय दुखणार आहेत आता. कोण आउट झाले? ठीक आहे, नाही डिसाईड झालं कोण आहे. मग परत क्या कोण आउट झाली? तू आउट झाली. हां, तू फेकली होती जा. येस येस, रेफरी हाय, मी बघितलं ते.
चला रेडी. लास्ट जे दोघं फायनलिस्ट होते तेच पहिले आउट झाले. आता त्यांना चान्स हवा की नाही जरा खेळायला. रेडी. चला आता तुमच्यापैकी जिंकणाऱ्यांना काय गिफ्ट द्यायचं. आता जिंकणारे पैसे भरतील पूर्ण. रेडी. बघा म्युझिकवाले कुठे कुठे फिरतात बघा. आता 1 2 3. ओके. बघा ज्यांनी पहिल्या राऊंड मध्ये नाही जिंकला आता जिंकून घ्या. रेडी. चला रेडी. हां चल रेडी. रेडी. आता तुम्ही समोर समोर ना. आता जेवढा राग आहे उशी फेकून मारा. रेडी. चालेल. आता तुमच्यात हे करूया. कोण जिंकणार सांगा. कोण कोणाला सपोर्ट करते. हां आणि तुम्ही. हां तुम्हाला एकच वोट आला त्यांना 2. अजून तुम्ही दोघं वोट करताय. म्हणजे आता तुम्ही जिंकूनच दाखवा त्यांना. ओके रेडी. कोण आवड झाला. ओके. विनर बरोबर फोटो काढा. हा दोघींना एका ताटात जेवायला द्या. दिलू तू काय गरबा खेळायला गेलेले काय. कोणत्या पोझिशनला बसली. गणपती बाप्पा. काजल लवकर बघ. ये काजल लवकर बघ. छोटा गणपती बाप्पा बघ कसा बसलेला आहे. लवकर बघ. लवकर बघ. ये वहिनी बघितलात काय. नमस्कार करा. पाया पडा. अरे रे पाया पडले की हात देता. आशीर्वाद देते. पाया पडूया. पाया पडा. पाय हा पाया पडूया. लगेच पकडते दिलू. लगेच पकडते. पाय पडा. पाय पकडा. नको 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 नको. गणपती बाप्पा. चला आजच्या थाल्यांची ऑर्डर दाखवतो. 3 फिश थाली, 3 व्हेज थाली, 2 सुरमई फ्राय एक्स्ट्रा आणि हे सर्व XYZ आहे सर्व गोष्टी. तर सुरमई फ्राय व्हायला घेतलेली आहे इकडे. आपले खालचे गेस्ट कुठे झाले नाहीत अजून. गणपतीपुळ्याला गेले आहेत. आरेवारे बीचला थांबलेले आहेत. भाकऱ्यानं झाले. ज्वारीची भाकऱ्या. भात ठेवलेला आहे आणि भजी होते ना इकडे. भजी नाही. चला इथे बघा आपले सुकवणीचे पदार्थ सर्व ठेवलेत उन्हात. आणि आपले जे आंबे लागले होते या झाडाला 3 त्यापैकी 2 पडलेले आहेत. स्वतःहूनच पडले ते माझ्यासमोरच. आणि ते आता आम्ही तुम्हाला कट करून दाखवणार आहे. तर आंबे कुठे आहेत ते. इथे आंबे आहेत बघा. एक मोठा आंबा आणि एक छोटा आंबा. तर छोटा आंबा हात लावल्यावरती जरा नरम वाटतोय बघा. आणि त्याच्यावरती स्पॉट्स आहेत बघा छोटे छोटे छोटे. हा कडक आहे तर हा आपण आता कापणार नाही. बाकी खाली स्टॉक. चला आपल्या झाडाचा आंबा. वास काय एवढा स्ट्रॉंग येत नाही आहे. नॉर्मल वास येतोय. चला कट करूया. कलर नाही तर एकदम छान आहे.
व्यवस्थित कट करूया आपण. हे बघा ऑरेंज ऑरेंज आहे एकदम. बाहेरून साल हिरवा असला तरी तो आतून ऑरेंज आहे बघा. 4 भाग करूया आपण आणि प्रसाद म्हणून सर्वांना वाटूया आपण. चला 4 भाग झालेले आहे. देवाला काय फक्त द्यायला लागतं आणि काय संपत पण नाही. चला काजल, हे काजल एक फोड उचल आपल्या झाडाचा. वहिनी एक घ्या. आजची ऑर्डर बघा इकडे काय आहे. पापलेट थाली, सुरमई थाली. पापलेट थालीमध्ये कॉम्प्लिमेंटरी बांगडा दिलेला आहे, कोळंबीची मोठी वाटी ठेवलेली ग्रेव्हीची, फिश करी आहे, भात, सोलकढी, सॅलड आणि इथे चपाती दिलेली आहे. तर या ताटात भाकरी आहे आणि या ताटात सुरमई आहे. तर कॉम्प्लिमेंटरी आपण लॉलीपॉप देणार आहे. अजून ही थाली रेडी नाही, अजून एक आयटम याच्यात बसणार आहे. तर ही बघा ही थाली अशी रेडी झालेली आहे आपली. हे बघा ती भाईच्या बाजूलाच बसते. मी पण आता जस्ट जेवून बसलो पण माझ्या बाजूला नाही आली, भाईच्या बाजूला आली, पाणी पियाला आली. गार पाणी दिलू जेवण जास्त झालं. दिलूला जेवण नाही, पाणी जास्त झालं. दिलू एक छोटासा चटाईचं घर इथे कोपऱ्यात बसते ती. आणि फॅन आहे ना, फॅनच्या खाली मस्त फॅन स्लो चालू आहे, फास्ट चालू आहे ना, म्हणून ती झोपली आहे. दिलू झोप. ताण हात ताण, हात ताण वरती, हात ताण, हात ताण वरती इथेपर्यंत ताण. झोप आता, झोपायचं मोड झोप.